वैभववाडीच्या सुपुत्रांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीत ऐतिहासिक कामगिरी केली आहे। मुंबईच्या उपनगरात झालेल्या निवडणुकीत 6 जण नगरसेवक बनले आहेत। मुंबई, नवी मुंबई, उल्हासनगर आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या निवडणुकीत तालुक्याच्या 6 सुपुत्रांनी दणदणीत विजय मिळवत आपली माती कधीच कमी पडत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे। राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच संपन्न झाल्या। त्याचा निकाल शुक्रवारी लागला। यामध्ये वैभववाडी तालुक्यातील 6 जण नगरसेवक बनले आहेत। त्यातील पहिले नाव आहे अजितराव राणे। मालाड पूर्व कुरार विलेज अटीतटीच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अजित बाळकृष्णराव राणे यांनी विजयाची पताका फडकावली। वैभववाडी तालुक्यातील लोरे नंबर 2 या छोट्याशा गावातून महानगराच्या राजकारणापर्यंतचा प्रवास संघर्ष, चिकाटी आणि विश्वासाचा आहे। त्यांच्या विजयाने मालाडसह संपूर्ण वैभववाडीत आनंदाची लाट उसळली आहे। मुंबईचा अभिमान लालबाग आणि त्या लालबागचा गड पुन्हा एकदा सुरक्षित राहिला आहे। शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार किरण तावडे यांनी वॉर्ड क्रमांक 204 मधून विजय मिळवला आहे। तावडे वैभववाडी तालुक्यातील तितवली गावचे सुपुत्र आहेत। गेली अनेक वर्षे ते या भागात सामाजिक कार्य करत आहेत। त्यांनी या निवडणुकीच्या माध्यमातून लालबागचा गड सर केला आहे। तालुक्यातील सांगुळवाडी गावचे सुपुत्र असलेले रमाकांत रहाटे यांनी चिंचपोकळीत विजयी पताका रोवली आहे। ते ठाकरे शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते। रहाटे यांनी विजयी चौकार मारलाय। त्या भागात सलग 4थ्यांदा ते नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत। या विजयानं वैभववाडीच्या शिरपेचा आणखी एक मानाचा तुरा खोवलाय। त्यानंतर तालुक्यातील आणखी एक गडगाव पवारवाडीचे सुपुत्र संजय बाळाजी पवार मीरा भाईंदर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत। पवार हे गेली अनेक वर्षे या भागात सामाजिक क्षेत्रात काम करत होते। त्यांनी भाजपा पक्षाकडून निवडणूक लढवली होती। त्यांच्या यशामागे अथक परिश्रम, प्रामाणिक सेवा आणि जनतेचा विश्वास आहे। हा संपूर्ण एडगाव अभिमानानं उभा आहे। त्यानंतर आणखी एक नाव पुढे येतं ते चंद्रशेखर यादव यांचं। ते उल्हासनगर महापालिकेतून शिंदेंच्या शिवसेनेकडून रिंगणात उतरले होते। त्यांनी विरोधी उमेदवाराचा पराभव करत विजय संपादन केला आहे। यादव हे मूळ तालुक्यातील नापणे गावचे। त्यांच्या विजयानंतर गावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला। पुरुषांप्रमाणे महिलांनीही तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं आहे। तालुक्यातील करुळ गावच्या स्वाती सुरेश गुरखे ह्या नवी मुंबईत नगरसेविका झाल्या आहेत। त्या भाजपकडून लढल्या होत्या, त्या दुसऱ्यांदा नगरसेविका झाल्या आहेत। या साऱ्यांच्या विजयानंतर आज महानगरात वैभववाडीचा झेंडा फडकतोय। कोकण 7 लाईव्हसाठी श्रीधर साळुंखे, वैभववाडी।